गोमंत अकादमीच्या मराठी भवनाचे काम पुराय करपा खातीर मराठी अकादमीन गोंयांतल्या मराठी मोग्यांचो 29 मार्चाक परवरे मेळावो घेवपाचो थारायला. मराठी भवनाचे काम करपाक सुमार 5 कोटींची गरज आसा व निधी एकठांय करपाचें काम ह्या मेळाव्यान सुरवात जातली. गोमंतक मराठी अकादमीच्या मराठी भवनाचे काम 5 कोटी मोडून पुराय करपाचें अकादमीन थारायलां. त्या खातीर 29 मार्चाक गोंयांतल्या मराठी भाशा मोग्यांचो एक मेळावो जातलो. आम्ही आमसभेचे 60 सदस्य आहेत. तर आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की प्रत्येकाने आपापले स्वतःचे 5-5 हजार द्यावेत आणि प्रत्येक सदस्याने किमान 25 अर्ज घेऊन जावेत आणि कमीत कमी 5-5 हजाराच्या हिशोबाने देणगी स्वरूपात त्यांनी गोमंतक मराठी अकादमीच्या नावे हे देणगी स्वरूपात सर्व आमच्या जमा करून आणून द्यावे. अकादमीचेर 300 मानद वांगडी नेमपाचें अकादमीन थारायलां. मानद सदस्य म्हणून आम्ही 300 व्यक्तींना घेण्याचा विचार केलेला आहे आणि त्याच्यामध्ये प्रत्येक तालुक्यातून 25-25 असतील, किमान 25 असतील आणि त्यामध्ये 10 महिला असतील, 10 पुरुष असतील, 5 युवा वर्ग असणार आहे आणि ते 300 धरले तर 300 आणि आम्ही 60 म्हणजे 360 कार्यकर्त्यांची फौज ही मराठी अकादमीकडे आहे. प्रुडंटा खातीर देवेंद्र गांवकार. ज्येष्ठ पत्रकार संजय ढवळीकराच्या संपादकीय आणि अग्रलेख या 2 पुस्तकांचे प्रकाशन जालें. वेचून काडिल्ल्या अग्रलेख आणि संपादकीयांचे संग्रह या पुस्तकांनी वाचपाक मेळटले. नामनीची गायिका हिमा सरदेसाईन पुस्तकांचे प्रकाशन केलें. ह्या वेर्माचेर मुखेल उलोवपी दोतोर नंदकुमार कामत आणि विश्राम गुप्ते असले. पणजे जाल्ल्या ह्या सुवाळ्यात साहित्यीक मेळावेल्या लोकांनी गर्दी केली. संजय ढवळीकर हे माझे फार आवडते लेखक आहेत. मला आठवतं 20 वर्षापूर्वी ते महाराष्ट्र टाइम्समध्ये होते आणि तेव्हा मी त्यांचा आता नेमका विषय मला आठवत नाही पण एक खूप सुंदर लेख वाचला होता आणि मी म्हटले की यार हा माणूस गोव्याला राहतो आणि हा किती आपल्यापेक्षा चांगलं लिहितो आणि मला एकदम असं वाटलं की मग यांना मी फोन केला होता. तर आता अग्रलेखाबद्दल तर मी असं म्हणेन की मराठीला म्हणजे मराठी भाषेमध्ये सगळ्यात जास्त काही लोकप्रिय साहित्य प्रकार असेल आणि मगाशी कोणीतरी म्हटलं की साहित्य आणखीन जर्नलिझम हे एकच आहे असं एक वाक्य होतं. सगळ्यात लोकप्रिय साहित्याचा म्हणजे प्रकार हा न्यूजपेपर आहे, वृत्तपत्र. आणि हे आजपासूनच नाही तर 100 वर्षापासून म्हणजे आपल्या मराठीला प्रबोधनाची एक प्रखर अतिशय आपण ज्याला म्हणू की प्रफाऊंड अशी एक परंपरा आहे. प्रबोधन म्हणजे समाजाला काहीतरी चांगल्या मार्गावरती नेणारं शिक्षण. आता पळोवया वास्को शारांत जाल्लो शिगमो आनी चित्ररथांच्यो मिरवणुको. और वासुदेव श्री कृष्ण भी उनका इतल्याने खबराचित्र हांगात सोंपता. पळयत रावात प्रुडंट. नमस्कार. तुम्ही पळयतात प्रुडंट. यू आर वॉचिंग प्रुडंट.